ओबीसी विजयंती बहुजन परिषद या नावाची ओबीसीच्या विजयंतीच्या न्याय हक्काच्या लढ्यासाठी ही संघटना स्थापन करण्याचा निर्णय आम्ही घेतलेला आहे. ओबीसीच्या सामाजिक न्याय हक्कांच्या अनेक प्रश्नांवरती गेल्या 2 वर्षात संपूर्ण महाराष्ट्रभर अनेक आंदोलने मोर्चे घेण्यात आले. राज्यभरातील सर्व पक्षीय ओबीसी नेत्यांचा व कार्यकर्त्यांचे ओबीसींचे सामाजिक संघटन असावे असा आग्रह होत असल्याचं विजय वडेट्टीवार म्हणाले आहेत. पाहूयात काय म्हणाले आहेत वडेट्टीवार. फुले शाहू आंबेडकरांच्या या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये ओबीसीच्या लढ्याला आणि ओबीसीच्या प्रश्नाला न्याय आणि त्यांचे हक्क मिळण्यासाठी महाराष्ट्रातील जिल्ह्यातील अनेक ओबीसी चळवळीमध्ये काम करणाऱ्या संघटनांची, ओबीसीमध्ये सक्रिय काम करणाऱ्या नेत्यांची, सगळ्यांच्या आग्रहामुळे आज येत्या 25 फेब्रुवारीला यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठानमध्ये ओबीसी विजयंती बहुजन परिषद या नावाची ओबीसीच्या विजयंतीच्या न्याय हक्काच्या लढ्यासाठी ही संघटना स्थापन करण्याचा निर्णय आम्ही घेतलेला आहे. ही संघटना चांद्यापासून बांद्यापर्यंत ओबीसीच्या राजकीय आरक्षणापासून तर त्यांच्या जातनिहाय जनगणनेपर्यंत सगळ्यांची जी मागणी आहे, मग क्रिमिनलपासून ओबीसीच्या नोकरीतील बॅकलॉग, या सर्व विषय यास अनेक महाराष्ट्रातील विषय घेऊन ही संघटना स्थापन करण्याचा निर्णय आम्ही घेतलेला आहे. या संघटनेचं नाव मी सांगितल्याप्रमाणे ओबीसी विजयंती बहुजन परिषद असं असणार आहे. आणि विशेष करून आम्ही जे गेली 2 वर्ष ओबीसीच्या हक्कासाठी अनेक आंदोलन मोर्चे सभा या माध्यमातून जी जनजागृती केली,